विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. इम्पॉर्टंट नोटीस काल CET सेलकडून आपल्याला मिळालेली आहे. कुणासाठी इम्पॉर्टंट आहे की काही कारणामुळे ज्या मुलांनी CETचा फॉर्म भरलेलाच नव्हता किंवा इनकम्प्लीट ॲप्लिकेशन्स आहेत. जर तुम्ही ते CET सेलच्या वेबसाईटवर बघितलं ना, माझ्यामध्ये 9 ते 10 हजार ॲप्लिकेशन इनकम्प्लीट आहेत. मग CET सेलकडून पुन्हा चान्स मिळाला आपल्याला ॲप्लिकेशन भरण्यासाठी. एवढा चान्स आतापर्यंत कुणालाच मिळाला नव्हता, लक्षात घ्या. मग तारीख तुम्हाला लक्षात आहे का? 7 आणि 8 सप्टेंबर. ज्यांनी CETचा फॉर्म भरला नाहीये असे तुमचे काही मित्र असतील. असं का बोलतोय माहिती आहे का मी? हे 8च्या स्ट्रॅटेजीची वाट कोण बघताय माहिती आहे का? हे सगळे आपले सबस्क्रायबर CETची एक्झाम देणारीच मुलं आहेत, लक्षात घ्या. बरोबर आहे. तुमच्या मित्रांमध्ये कोणाचं राहिला असेल फॉर्म ना, तर अगोदर त्याला इन्फॉर्म करा. भरा फॉर्म, लक्षात घ्या. एक्झाम द्या. पुढे इंजिनिअरिंग करायचं आहे का नाही करायचं आहे की हे डिसिजन नंतर घेता येईल, पण एक्झाम तर दिली पाहिजे ना. नाहीतर काय होणार की एक्झाम दिली नाही आहे, पुन्हा वाटायला लागलं मी दिली तर बरं झालं असतं. एक्झाम द्या. ठीक आहे. आता एका प्रश्नाचं उत्तर फक्त द्यायचं आहे थोड्याच वेळात मला तुम्हाला, की मी व्हिडिओज का अपलोड करत नाही आहे. ॲक्च्युली खरं सांगू का, मी तयारी करतोय म्हणूया आपण. 7 तारखेपासून रेग्युलर तुम्हाला व्हिडिओज मिळणार आहेत म्हणूया आपण. 7 तारखेला पहिला व्हिडिओ मिळणार आहे, तो वेबिनार असणार आहे. टायमिंग मात्र सकाळी 11 वाजताचा आहे, लक्षात घ्या. आणि 11 वाजता लाईव्ह तो वेबिनार असणार आहे. मग इश्यू कसं आहे माहिती आहे का? तुम्हाला 11 वाजताच जॉईन व्हायचं आहे. तो वेबिनार लाईव्ह असणार आहे. मग त्या वेबिनारमध्ये मी काय एक्सप्लेन करणार आहे? पुढच्या उरलेल्या दिवसांची स्ट्रॅटेजी. एकदमच मला ती स्ट्रॅटेजी तुम्हाला द्यायची, लक्षात घ्या, त्या वेबिनारमध्ये. म्हणून मी आताही 3-4 दिवसात छोटे छोटे अशा स्ट्रॅटेजी देत नाही आहे. खूप माझ्याकडं प्लॅन तयार आहे म्हणून आपण एका महिन्याचा, तो तुम्हाला मी प्रोव्हाइड करेन, लक्षात घ्या, 7 तारखेला. ओके. 7 तारखेला. त्याच्यानंतर 8 तारखेपासून जसं निशांत सरांनी सुरू केलंय तसं मला सुद्धा PYQs घ्यायचे आहेत, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स घ्यायचे आहेत. तर मी चला केमिस्ट्रीचे घेईन. सह्याद्री मॅथमॅटिक प्लस आतापर्यंत चॅनल तो बंद आहे महिनाभर. का? बाळांनो, खरोखर ह्या क्रॅश कोर्ससाठी ना खूपच कष्ट घ्यावं लागतं, एक्स्ट्रा वेळ द्यावा लागतोय. बरं, तुम्हाला असं वाटेल अरे 50-100 प्रश्नांसाठी किती वेळ लागतोय, पण बाकीच्या बॅचेस ॲडजस्ट करून करायचं आहे ना ते. आणि हे सगळं नवीन होतं आमच्यासाठी, त्यामुळे आम्ही अक्षरशः थकून गेलो होतो. मग हा ब्रेकमध्ये आम्ही काय करतोय? नेक्स्ट क्रॅश कोर्सची पण तयारी करतोय, पुढचे टॉपिक. पण त्याचबरोबर लक्षात घ्या, ह्याचं पण आमची तयारी झालेली आहे. मग 8 तारखेपासून तुम्हाला सह्याद्री मॅथमॅटिक प्लस या चॅनलवरती पण व्हिडिओ मिळतील. आणि आपल्याला आपली जी स्ट्रॅटेजी असणार आहे ना उरलेल्या दिवसातली, त्याच्यामध्ये हे खूप इम्पॉर्टंट आहे. आता प्रत्येक टॉपिक घेऊन तिथे 400-500 क्वेश्चन्स करायची काही गरज नाही आहे. सिलेक्टेड क्वेश्चन्स असणार आहेत, रिव्हिजनच असणार आहे उरलेल्या दिवसात. पण हे सगळं आता बोलण्यात मग मी असंच बोलत बसेन, लक्षात घ्या. पण हे सगळं मला त्या वेबिनारमध्ये बोलायचं आहे, लक्षात घ्या. ओके, ठीक आहे. मग तुमच्या लक्षात आलंय सगळं. तुमच्या मित्रांपैकी कोणाचं राहिलं असेल तर त्याला नक्की कळवा, भरायला लावा फॉर्म. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट काय की वेबिनारची पण आठवण ठेवा, 7 तारखेला आहे. टायमिंग 11 वाजता आहे. त्याची लिंक तुम्हाला, ठीक आहे, यादव मॅडम तुम्हाला माहितीच आहेत, लक्षात घ्या. त्यांचा नंबर, लिंक वगैरे सगळं मी प्रोव्हाइड करतोय पुन्हा एकदा. आणि माझ्यावर बिलकुल नाराज होत जाऊ नका कधीच, लक्षात घ्या. 2-4 दिवस नाही स्ट्रॅटेजी अपलोड केलेली आहे कारण रात्री झोपायला पण उशीर होते. सगळ्या गोष्टी आहेत, नको त्या बोलायला आता म्हणूया आपण. पण तुमचं माझ्यावर खूप प्रेम आहे, मला माहितीच आहे. ओके. आणि शेवटचा महिना मग मी मागं नाही पडणार, लक्षात घ्या. आणि तुम्ही पण मागं नाही पडायचं, लक्षात घ्या. दिवसभर स्टडी करायचं हे लक्षात घ्या. ओके. म्हणजे आता रेस्ट नाही हा महिनाभर. सगळं तब्येत सांभाळून सगळं हे करून अभ्यास करायचा आहे, स्कोर इम्प्रूव्ह करायचा आहे आणि आपल्यालाच आपलं आयुष्य बदलायचं आहे. ठीक आहे. मग छोटासा स्ट्रॅटेजी व्हिडिओ मी इथंच थांबवतोय. 7 तारखेला मी पुन्हा असणाऱ्या वेबिनारमध्ये. मला सपोर्ट तुमचा पाहिजेच, लक्षात घ्या. आणि तुम्ही जास्तीत जास्त शेअर पण करा तुमच्या मित्रांबरोबर. याचा तुम्हाला नक्की फायदा होणारच आहे, लक्षात घ्या. ठीक आहे. मग बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.